हॅलो, तुमचं पण फ्रीज असं ओपन केल्यानंतर माझ्या फ्रीज सारखं अनऑर्गनाइज दिसतं का? कारण आपण आणलेला भाजीपाला एखाद्या कॅरी बॅग मध्ये किंवा मग असा ओपनच ठेवून त्याने तो लवकर खराब होतो. म्हणून मी मिशोवरही फ्रीज कंटेनर मागवलेले आहेत. त्याच्यामध्ये ड्रेन प्लेट्स पण आहेत ज्याच्यामुळे आपला भाजीपाला फ्रेश राहतो. आणि हे कंटेनर्स 100% फूड ग्रेड मटेरियल पासून बनलेले आहेत. शिवाय हे BPA फ्री पण आहे आणि फ्रीजर सेफ पण आहे. आणि हे कंटेनर्स ट्रान्सपरंट असल्यामुळे आपल्याला लगेच दिसून येतं की आपण कुठल्या कंटेनर मध्ये काय ठेवलेलं आहे. फ्रीज मध्ये हे कंटेनर ठेवल्यानंतर फ्रीज असं ऑर्गनाइज दिसतं आणि प्लस त्याच्यामध्ये भरपूर जागा पण राहते. हे प्रोडक्ट मिशोवरती इझिली अवेलेबल आहे किंवा मग तुम्हाला लिंक हवी असेल तर कमेंट करा. हा व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर लाईक करा. बाय.